व्हॉट्सअप गाईज, माय नेम इज अनुराधा आणि वेलकम टू माय चॅनल. तर आज मी तुम्हाला एक साधा सिम्पलचा स्टेप बाय स्टेप फेस्टिव्ह लुक शिकवणार आहे. आणि स्पेशली आपण आता ह्या गणपती दिवसांमध्ये फार ठिकाणी गणपती सिटी जात असतो, बाहेर फिरायला जात असतो. आणि मी बेसिकली इथे पुण्यामध्ये राहते, त्यामुळे तिथं धमाल करतात पुण्यामध्ये गणपतीचे. आणि आपण कुणाच्या गणपतीच्या तिथे आरतीला यायला त्याला जातो, म्हणून हा सिम्पलचा एक डिझाईनचा लुक तुमच्यासाठी बनवला आहे. आशा करते तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि महत्त्वाचं मला एक सांगायचं होतं, सांगायचं म्हणजे की हा व्हिडिओ बनवताना मी खूप घाबरत बनवलेला आहे, त्यामुळे चुका असतील यामध्ये. समझ रहे हो ना. Lights, camera, action. मी इथे गुड वाईफचं रोल वापरत आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही रोज वॉटरसुद्धा वापरू शकता. रोलरने आपल्याला एका प्रकारचं हायड्रेशन मिळतं आणि एक सॉफ्ट आणि रिफ्रेश स्किन मिळते. आता त्यानंतर मी लगेच इथे सीताफूलचं ऑल स्किन टाईप मॉइश्चरायझर वापरत आहे. तुम्ही आपापल्या स्किन टोननुसार मॉइश्चरायझर वापरावं. हल्ली लोक एकाच प्रकारचं मॉइश्चरायझर सगळे वापरतात, तसं नसतं. ऑइली स्किनसाठी आणि ड्राय स्किनसाठी वेगवेगळ्या प्रकारचं मॉइश्चरायझर मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार जाऊन ते परचेस करायला पाहिजे. आणि इथे मी ते मॉइश्चरायझर थोडं मसाज करून घेत आहे, जेणेकरून मला एका कॅनव्हास मिळेल. असं करून झाल्यानंतर त्यानंतर लगेचच मी इथे रिकोडचं प्रायमर यूज करत आहे. ते एका ऑल स्किन टाईप प्रायमर आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर मी हे प्रायमर डॉट आणि जिथे माझे पोर्स आहेत तिथे मी ते लावलेलं आहे. आणि त्यानंतर चांगल्या पद्धतीने त्याला मसाज करून घेत आहे, जेणेकरून माझा मेकअप छान बसेल टिकेल. आणि मसाज झाल्यानंतर लगेचच मी इथे झट पॅलेट कन्सिलर, त्यानंतर मी ते शॉपरेज झेड पॅलेट यूज करत आहे. त्यातलं माझं ऑरेंज न वापरता मी येल्लो आणि ऑरेंज मिक्स करून तयार करून मी माझ्या अंडर आईज आणि जिथे मला डार्क स्पॉट आहे, प्रेग्नन्सी बटरफ्लाय मार्क्स आहेत आणि रेडनेस आहे तिथे ते लावून घेत आहे. आणि टॅबिंग मोशनमध्ये माझी क्रीम माझ्या कन्सिलर न हलता ते लावून घेत आहे. लावती तुम्ही ह्याच पद्धतीने लावा, जेणेकरून तुमची क्रीम तुम्ही हलणार नाही. त्यानंतर मी लगेचच मेबेलिनचं फाउंडेशन यूज करते आणि त्यामध्ये NYBचं स्ट्रोक क्रीम वापरते, जेणेकरून माझ्या चेहऱ्यावर एका प्रकारचे ग्लो येईल. आणि ही स्ट्रोक क्रीम फार अफोर्डेबल आहे, तुम्हाला वाटेल तुम्हीही परचेस करू शकता आणि खूप छान रिझल्ट आहे तिचा. त्यानंतर मी इथे फाउंडेशन एका टॅबिंग मोशनने लावत आहे आणि त्यानंतर मी माझा ब्लेंडर यूज केला आहे. आणि ह्या ब्लेंडर यूज केल्याने मला एक सॉफ्ट असा स्किन मिळेल. आणि माझं जे फाउंडेशन आहे असं पॅच वगैरे दिसणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, ब्रशऐवजी ब्लेंडर हे आपलं 90% काम करतं आणि जे एक्स्ट्रा फाउंडेशन असतं ते सुद्धा काढण्यास आपल्याला ब्लेंडर मदत करतं. त्यानंतर मी ते एरेगलचं कन्सिलर वापरलेलं आहे. मी माझ्या स्किनला थोडंसं मिळतं जुळतंच कन्सिलर यूज करत आहे. तुम्हाला जर ब्राईटनिंगसाठी वापरायचं असेल तर तुमच्या शेडच्या 2-3 शेड लायटर तुम्ही यूज करा. आणि त्यानंतर मी हेच कन्सिलर पूर्ण ते टॅबिंग मशीनने लावत आहे. त्यानंतर तुम्ही ते जितकं एक्स्ट्रा ज्या ब्लेंडरमध्ये आहे ते मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहे आणि पूर्ण स्किन माझी इव्हन दिसेल असा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर मी काउंटरिंग हे एक क्रीम काउंटर आहे, त्याच माझं झेड पॅलेटमधलं आहे. आणि माझी इथे मी सध्या माझं काउंटर करत आहे, कारण माझं नोज फार मोठं आहे. त्यामुळे मी त्याला एक शेप देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि शेप दिल्यानंतर मी बघायलाच रिझल्ट कसं दिसतो ते. आणि इथं आता मी काउंटरिंग करून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे पावडर ब्लश करत आहे. पावडरिंग केल्यानंतर माझं जे फाउंडेशन लावलेलं आहे आणि जे काउंटर लावलं ते एका प्रकारे सेट केलं. त्यानंतर मी ब्रश पॅलेट घेतली आणि त्यातमध्ये काउंटर घेऊन जिथे मी काउंटरिंग केलेलं तिथे काउंटरिंग ब्राऊनचं लावलेलं आहे आणि लावत आहे. त्यानंतर ब्राऊनचं झाल्यानंतर मी ब्लश टाकत आहे. मी अगोदरच सगळी अगोदर क्रीम ब्लश यूज केलं होतं. त्यानंतर मी त्यावर ब्लश पावडर यूज केली आणि त्यानंतर त्याच पॅलेटमध्ये मी हायलायटर घेतली. खूप छान हायलायटर तुम्हाला जर हवं असेल तर एकाच पॅलेटमध्ये सगळं हायलायटर ब्लश ब्राऊनचं सगळं आहे. त्यामुळे तुम्ही पॅलेट कधीच गोष्ट जास्त काही माहिती नाही. आणि त्यानंतर मी बघता खूप छान ब्लश हायलायटर आहे. त्यानंतर मी तिथे कन्सिलर यूज करून माझी आय आणि डोळ्यांच्या मेकअपसाठी यूज करणार आहे आणि एक तयार करत आहे. त्यानंतर
म्हणजे आपण शेड यूज करत आहे त्यामधलं डार्क शेड क्रीज करत आहे. केल्यानंतर मी थोडंसं ब्लँड थोडा वेळ केलं मी मस्त थोडं जास्त ब्लेंड केलं. त्यानंतर मी मेकअप सेटिंग स्प्रे ब्रशला स्प्रे केलं आणि त्यानंतर जो कलर मला हवा आहे तो कलर लावून घेत आहे. आणि स्प्रे केल्याने काय होतं, आपल्याला जो कलर हवा आहे तो पूर्ण डार्क लेअरवर येतो आणि त्यामुळे आपला कलर चौथून दिसतो. आणि त्या माझ्या साडीच्या मिळतच होता हा कलर मी यूज करत आहे. त्यानंतर त्यातले जे हार्ड एजेस आहेत ते मी थोडं ब्लेंड करून घेत आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असा तो कलर दिसत आहे सध्या. आणि त्यामुळे खूप पेशन्स हवे असते, तुम्हाला ब्लेंड करायला खूप जास्त वेळ लागतो. आणि पण रिझल्ट हा खूप छान बघण्यासाठी खूप छान मी आता समोर बघाले. आणि त्यानंतर मी CTPचं यूज करत आहे, कारण मला आता इथे CTPचंच गोल्ड ग्लिटर यूज करायचं आहे. तर माझ्या साडीमध्ये गोल्ड आणि थोडासा पॅक कलर आहे. आणि एका छान पद्धतीने ब्रशने प्रेस करून लावायचे. आणि त्यानंतर मी इथे माझे आयब्रो करण्यासाठी घेतले आहे. आणि त्यानंतर मी सर्वात प्रथम मी ते कन्सिलर जे मी कन्सिलर यूज केलं ते मी आयब्रो काढलं आणि ते जेणेकरून माझ्या आयब्रोला एक छान प्रकारचा शेप मिळेल. त्यानंतर मी एक आयब्रोची क्लिप करते त्यामध्ये वॅक्स करून माझी पहिले अगोदर माझे जे केस आहेत जे अनइवन आहे त्याला मी खूप छान प्रकारे हे करून स्पूली ब्रशनीच्या सहाय्याने नीट करून घेत आहे. त्यानंतर मी दोन्ही शेड त्यामध्येच आयब्रो पिको दोन्ही शेड यूज घेऊन मिक्स अँड मॅच करून माझी आयब्रोज केलेली आहे. त्यानंतर मी थोडं माझ्या कॉम्पॅक्ट मी थोडं हे पावडर सेट करून घेतले. त्यानंतर मी मेबलिनचं सगळं आयलायनर यूज करते आहे. नंतर माझे अंडर आईचं जे अंडर आईज आहे ते त्यांना जो शेड मी अगोदर यूज केला आहे आय शॅडोसाठी तोच मी खालीसुद्धा यूज करून घेते. ज्याने माझं चेहरा माझे डोळे बघून डोळ्यांचा कलर असा उठून दिसेल. त्यानंतर मी मेबलिनचंच काजळ यूज केलं आहे. खूप छान काजळ आहे, तुम्हाला हवं असेलच तुम्ही सुद्धा घेऊ शकता. एवढं काही म्हणजे महागसुद्धा नाही आहे ते. आणि देअर वी गो. आणि बघू शकता माझ्या डोळ्यांचा कलर. त्यानंतर इथे मी थोडा लॅशेस लावतानाचं विसरले होते. त्यानंतर मी थोडासा शूट करून तुमच्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते मी एका लिप लायनरनी माझ्या लिप्सला एका प्रकारे शेप देऊन घेत आहे. त्यानंतर मी लगेचच लिप करून घेतल्यानंतर लगेचच मी एक लिपस्टिक शेड यूज केला आहे. मी त्याचं नाव सध्या ती विसरली. मेबलिनचीच आहे ती. मी हवं असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. त्यानंतर मी कर्व्स अँड लॅशेसची लिक्विड लिपस्टिक यूज केली, कारण मी जो शेड अगोदर वापरला त्यामध्ये मला असं वाटलं की तो शेड खूपच डार्क आहे. त्यामुळे मी थोडा लाईटअप करायसाठी तो शेड वापरलेला आहे. आणि देअर वी गो. कसा वाटला माझा मेकअप तुम्ही बघू शकता. माझा बेस खूपच छान झालेला आहे. आणि मी त्यानंतर सेटिंग स्प्रेनी तो सेट करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सेटिंग स्प्रे डायरेक्टली चेहऱ्यावर न घेता ब्लेंडरला स्प्रे करून त्या ब्लेंडरने थोडं टॅप करून वापरू शकता, जेणेकरून तुमचा चेहरा क्रीज होणार नाही. तर मग बघा कसा वाटला माझा आजचा फेस्टिव्ह लुक. साडी वगैरे सगळं भारी दिसते ना. त्यानंतर मी हे थोडं इयरिंग्स वगैरे नेकलेस वगैरे चेंज केला होता, तुम्हाला समोर कळेलच.